मित्रांनो, जरा विचार करा. जर तुम्हाला आयुष्यात एक रिवाइंड बटन मिळालं तर? एक अशी संधी जिथे तुम्ही भूतकाळात जाऊन स्वतःची एखादी मोठी चूक सुधारू शकाल. किंवा 500 वर्ष पुढच्या जगात एक छोटीशी चक्कर मारून येता आलं तर? हे जग तेव्हा कसं दिसत असेल? टाइम ट्रॅव्हल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते हॉलिवूडचे भव्य सिनेमे, अवाढव्य टाइम मशीन आणि भूतकाळात जाऊन इतिहास बदलणारा एखादा हिरो. पण काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं की ही गोष्ट केवळ पडद्यावरच्या कल्पनेपुरती मर्यादित नसून त्यामागे विज्ञानाचं एक ठोस सत्य दडलंय. आईन्स्टाईनपासून आजच्या वैज्ञानिकांपर्यंत अनेकांनी हे मान्य केलंय की टाइम ट्रॅव्हल शक्य आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर वेळेकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन कायमचा बदलून जाईल. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला टाइम ट्रॅव्हल म्हणजे नक्की काय, त्यामागचं लॉजिक काय आणि त्याबद्दलची A to Z माहिती अगदी सहज समजेल. चला तर मग उलगडूया टाइम ट्रॅव्हलचं हे रोमांचक रहस्य. सर्वात आधी आपण टाइम ट्रॅव्हल म्हणजे नेमकं काय हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. बघा, तुम्ही आत्ता ज्या क्षणात जगत आहात तो आहे वर्तमान म्हणजेच प्रेझेंट आहे. जो क्षण निघून गेला तो आहे भूतकाळ म्हणजेच पास्ट. आणि जो क्षण अजून यायचा आहे तो आहे भविष्यकाळ किंवा फ्युचर. आपल्या मर्जीनुसार वर्तमानातून भूतकाळात मागे जाणे किंवा थेट भविष्यात जाणे म्हणजेच टाइम ट्रॅव्हल. वेळ हा एका वन वे रस्त्यासारखा आहे जिथे आपण फक्त समोरच्या दिशेने चाललो आहोत. पण टाइम ट्रॅव्हल म्हणजे या रस्त्यावरचे नियम मोडून घेतलेला एखादा यू-टर्न किंवा वेगाने पुढे जाण्यासाठी शोधलेला एखादा शॉर्टकट होय. आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की हे सगळं वैज्ञानिकदृष्ट्या खरंच शक्य आहे का? विज्ञानानुसार याचं उत्तर अंशतः हो असंच आहे. भविष्यात जाणे तांत्रिकदृष्ट्या शक्य आहे आणि ते सिद्धही झालंय. पण जेव्हा विषय भूतकाळात जाण्याचा येतो तेव्हा मात्र गोष्टी खूपच गुंतागुंतीच्या आणि डोकं चक्रावून टाकणाऱ्या होतात. गोष्ट आहे 1905ची. जर्मनीमध्ये एक 26 वर्षांचा पेटंट क्लर्क एका ऑफिसमध्ये बसलेला आहे. त्याचे काम होते दुसऱ्यांनी लावलेल्या शोधांना तपासणे. पण हा काही सामान्य क्लर्क नव्हता. त्याचे डोके एक्स्ट्रा ऑर्डिनरी होते. त्याचे नाव होते अल्बर्ट आईन्स्टाईन. त्यांनी एक रिसर्च पेपर पब्लिश केला ज्याचे नाव होते स्पेशल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी. या थिअरीने माणसाची वेळेबद्दलची पूर्ण संकल्पनाच बदलून टाकली. आईन्स्टाईनने सांगितले की वेळ स्थिर नाही जसे आपल्याला वाटते. वेळ स्लो होऊ शकतो आणि फास्ट सुद्धा होऊ शकतो. हे पूर्णपणे अवलंबून आहे की तुम्ही किती वेगाने हालचाल करत आहात आणि तुम्ही विश्वातील कोणत्या ठिकाणी उभे आहात यावर. आणि मित्रांनो, सायन्सच्या भाषेत यालाच म्हणतात टाइम डायलेशन. हे समजून घेण्यासाठी कल्पना करा की तुम्ही एका अतिशय वेगवान ट्रेनमध्ये बसला आहात आणि तुमचा मित्र प्लॅटफॉर्मवर उभा आहे. तुम्हा दोघांच्याही हातात अगदी अचूक वेळ दाखवणारी घड्याळं आहेत. आईन्स्टाईनच्या सिद्धांतानुसार तुम्ही जितक्या जास्त वेगाने प्रवास कराल तितका तुमच्यासाठी वेळ स्लो होत जातो. म्हणजेच धावत्या ट्रेनमधील तुमच्या घड्याळाचे काटे प्लॅटफॉर्मवर स्थिर उभ्या असलेल्या तुमच्या मित्राच्या घड्याळापेक्षा थोडे हळू फिरतील. महत्त्वाची गोष्ट म्हणजेच हा फरक आपल्या रोजच्या आयुष्यात आपल्याला कधीच जाणवत नाही. याचं कारण असं की ट्रेनचा वेग हा प्रकाशाच्या 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद या वेगाच्या तुलनेत अत्यंत कमी असतो. हा फरक जर प्रत्यक्षात अनुभवायचा असेल तर आपल्याला प्रकाशाच्या वेगाच्या जवळपास पोहोचणाऱ्या वाहनाने प्रवास करावा लागेल. पण हे फक्त सांगणे नाही तर हे सिद्ध झाले आहे. 1971 मध्ये शास्त्रज्ञांनी हाफले कीटिंग नावाचा एक प्रयोग केला. त्यांनी जगातली सर्वात अचूक अणुघड्याळे म्हणजेच ॲटॉमिक क्लॉक्स वापरली. एक घड्याळ विमानाने पृथ्वीभोवती फिरवले आणि दुसरे जमिनीवर स्थिर ठेवले. विमान जेव्हा प्रवास करून परत आले तेव्हा एक धक्कादायक गोष्ट दिसली. विमानातल्या घड्याळाची वेळ जमिनीवरच्या घड्याळापेक्षा काही नॅनो सेकंदांनी मागे पडली होती. विमानाचा वेग जास्त असल्याने त्यातील प्रवाशांसाठी वेळ खरोखरच स्लो झाला होता. जरी हा फरक नगण्य असला तरी त्याने आईन्स्टाईनचा सिद्धांत खरा ठरवला. मित्रांनो, हे तर होते भविष्यातील टाइम ट्रॅव्हल, पण अगदी सूक्ष्म स्तरावर, इतक्या लहान प्रमाणावर की ते आपल्याला जाणवतही नाही. पण आता कल्पना करा, तुम्ही एका अशा अंतराळयानात बसला आहात ज्याचा वेग प्रकाशाच्या वेगाच्या 99.9% इतका अफाट आहे. प्रकाशाचा वेग म्हणजे विश्वातील सर्वात अवाढव्य गोष्ट. प्रकाश एका सेकंदात तब्बल 3 लाख किलोमीटर अंतर पार करतो.
समजा तुम्ही याच वेगाने अंतराळात 5 वर्ष प्रवास केला. जेव्हा तुम्ही पुन्हा पृथ्वीवर परत याल तेव्हा तुमच्यासाठी फक्त 5 वर्ष उलटलेली असतील. पण पृथ्वीवर मात्र तब्बल 112 वर्ष निघून गेलेली असतील. तुमचे मित्र, कुटुंब आणि ओळखणारी माणसं कोणीच आता त्या जगात नसेल. मानवी संस्कृती काहीशी बदललेली असेल आणि तिथलं तंत्रज्ञान प्रगत झालेलं असेल. आइन्स्टाईनच्या सिद्धांतानुसार तुमचा वेग जितका जास्त तितका तुमच्यासाठी वेळ स्लो होत जातो. म्हणूनच अंतराळयानातील तुमच्या प्रचंड वेगामुळे तुमच्यासाठी फक्त काही वर्ष उलटली, पण पृथ्वीवर मात्र अनेक वर्ष निघून गेली. हे आहे खऱ्या अर्थाने भविष्यातील टाइम ट्रॅव्हल, जे पूर्णपणे शक्य आहे आणि वैज्ञानिकदृष्ट्या अचूक आहे. आणि मित्रांनो, भविष्यात जाण्यासाठी केवळ वेगाचाच आधार घ्यावा लागतो असं नाही, तर एक रंजक बायोलॉजिकल मार्ग देखील आहे, ज्याला क्रायोनिक्स म्हणतात. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण मृत्यूनंतर अनेक लोकांचे मृतदेह एका विशेष टँकमध्ये अतिशय कमी तापमानात गोठवून ठेवले जात आहेत. सध्या जगभरात सुमारे 500 ते 600 लोकांना अशा प्रकारे क्रायोजेनिकली गोठवून ठेवण्यात आले आहे. त्यांचा असा ठाम विश्वास आहे की भविष्यात मेडिकल सायन्स इतके प्रगत होईल की त्यांना पुन्हा जिवंत करणे आणि त्यांच्या आजारांवर उपचार करणे शक्य होईल. थोडक्यात सांगायचे तर ही एक खूप लांब झोप आहे. तुम्ही आज निद्राधीन होता आणि थेट 100 किंवा 200 वर्षानंतरच्या एका नवीन जगात जागे होता. हे सुद्धा एका प्रकारचे वन वे टाइम ट्रॅव्हलच आहे, जिथून मागे येण्याचा कोणताही मार्ग नाही. पण चला, आता बायोलॉजीच्या जगातून पुन्हा एकदा फिजिक्सच्या रोमांचक जगाकडे वळूया. कारण आइन्स्टाईननं वेळेचं हे कोडं अजून एका वेगळ्या आणि धक्कादायक पातळीवर नेऊन ठेवलं. 1915 मध्ये त्यांनी आपला दुसरा मोठा सिद्धांत मांडला, जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी. या सिद्धांतानं वेळेबद्दलची आपली समज पूर्णपणे चक्रावून टाकली. आइन्स्टाईननं असं सिद्ध केलं की वेळ फक्त तुमच्या वेगावरच अवलंबून नसतो, तर गुरुत्वाकर्षण सुद्धा वेळेला स्लो करू शकतं. सोप्या भाषेत सांगायचं तर गुरुत्वाकर्षण जितकं जास्त, वेळ तितकाच स्लो चालतो. तुम्हाला कदाचित प्रसिद्ध इंटरस्टेलर सिनेमा आठवत असेल, ज्यामध्ये मिलर्स प्लॅनेट नावाचा एक ग्रह दाखवला आहे. हा ग्रह गार्गॅन्चुआ नावाच्या एका महाकाय ब्लॅक होलच्या खूप जवळ असतो. तिथे गुरुत्वाकर्षण इतकं अफाट असतं की त्या ग्रहावर घालवलेला फक्त 1 तास म्हणजे पृथ्वीवरची तब्बल 7 वर्ष होती. मित्रांनो, हे केवळ पडद्यावरचं मनोरंजन नाही, तर हे विज्ञानाचं वास्तव आहे. ब्लॅक होल ही ब्रह्मांडातील अशी ठिकाणं आहेत जिथे गुरुत्वाकर्षण इतकं शक्तिशाली असतं की तिथून साक्षात प्रकाशही बाहेर पडू शकत नाही. आता विचार करा, जिथे प्रकाशाचा सुद्धा निभाव लागत नाही तिथे इतर गोष्टींची काय अवस्था होत असेल. या प्रचंड गुरुत्वाकर्षणामुळं तिथे वेळ अक्षरशः रांगायला लागतो, तो स्लो होतो. जर तुम्ही ब्लॅक होलच्या इव्हेंट होरायझनच्या अगदी जवळ गेलात आणि त्यामध्ये न ओढले जाता तिथे फक्त काही तास घालवून परत आलात, तर तुमच्यासाठी कदाचित ते काही तास असतील. पण पृथ्वीवर मात्र तोपर्यंत अनेक पिढ्या आणि कित्येक शतकं उलटून गेलेली असतील. हेच आहे गुरुत्वाकर्षणामुळे घडणारं टाइम ट्रॅव्हल. यालाच ग्रॅव्हिटेशनल टाइम डायलेशन असे म्हणतात. याचं सर्वात उत्तम आणि आपल्या रोजच्या वापरातलं उदाहरण म्हणजे GPS. पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या तुलनेत अंतराळात जिथे हे सॅटेलाइट्स फिरत असतात तिथे पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण कमी असतं. आइन्स्टाईनच्या सिद्धांतानुसार कमी गुरुत्वाकर्षणामुळे तिथे वेळ थोडासा फास्ट चालतो. त्यामुळे आपल्या फोनमधल्या घड्याळाच्या तुलनेत सॅटेलाइटवरील घड्याळं दररोज काही मायक्रोसेकंदांनी पुढे पळतात. हा फरक ऐकायला जरी खूप छोटा वाटत असला तरी तो अतिशय महत्त्वाचा आहे. जर शास्त्रज्ञांनी गणिताचा वापर करून सॅटेलाइटच्या घड्याळातला हा सूक्ष्म फरक रोजच्या रोज नीट केला नाही, तर गुगल मॅप्सचं गणित पूर्णपणे बिघडेल. याचा परिणाम असा होईल की गुगल मॅप्स तुम्हाला तुमच्या घराचं अचूक लोकेशन दाखवण्याऐवजी थेट 10 किलोमीटर लांबचं ठिकाण दाखवू लागेल. म्हणूनच शास्त्रज्ञांना सॅटेलाइटमधील या घड्याळांचा वेळ वारंवार दुरुस्त करावा लागतो. याचाच अर्थ असा की टाइम डायलेशन ही फक्त पुस्तकात वाचण्यापुरती मर्यादित संकल्पना नाही. ती दररोज तुमच्या खिशातल्या मोबाईलवर आणि गुगल मॅप्सच्या अचूकतेवर प्रत्यक्ष परिणाम करत असते. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं की विज्ञानानुसार भविष्यात जाणे नक्कीच शक्य आहे. पण भूतकाळात जाण्याचा विषय निघाला की गोष्टी खूपच गुंतागुंतीच्या होतात. तरीही
विज्ञानात एक अशी थिअरिटिकल संकल्पना आहे जी भूतकाळातील प्रवास कदाचित शक्य करू शकते, आणि ती संकल्पना म्हणजे वर्म होल्स. हे समजण्यासाठी एक सोपे उदाहरण घेऊ. कल्पना करा, तुमच्या हातात एक कागदाचा तुकडा आहे. या कागदाच्या एका टोकावर पॉइंट ए आहे आणि दुसऱ्या टोकावर पॉइंट बी. जर तुम्हाला एका पॉइंटवरून दुसऱ्या पॉइंटवर जायचं असेल तर कागदावरून सरळ रेषेत खूप लांबचा प्रवास करावा लागेल. पण जर तुम्ही तो कागद मधून दुमडला आणि हे दोन्ही पॉइंट्स एकमेकांच्या अगदी जवळ आणले आणि समजा एका पेन्सिलने त्या कागदाला आरपार छिद्र पाडलं, तर तुम्हाला थेट दुसऱ्या बाजूला पोहोचण्यासाठी एक शॉर्टकट मिळेल. अंतराळ विज्ञानात याच शॉर्टकटला वर्म होल म्हणतात. हे वर्म होल म्हणजे अवकाशातील दोन दूरवरच्या ठिकाणांना जोडणारा एक पूलच आहे, ज्यातून तुम्ही एका क्षणात प्रचंड अंतर पार करू शकता. मित्रांनो, ही क्रांतिकारी संकल्पना महान वैज्ञानिक अल्बर्ट आइन्स्टाईन आणि त्यांचे सहकारी नेथन रोजन यांनी 1935 मध्ये जगासमोर मांडली होती. म्हणूनच विज्ञानाच्या भाषेत याला आइन्स्टाईन रोजन ब्रिज असेही म्हणतात. पण यामध्ये एक खूप मोठी तांत्रिक अडचण आहे. वॉर्म होल्स सध्या फक्त विज्ञानाच्या कागदावर आणि क्लिष्ट गणिती समीकरणांमध्येच अस्तित्वात आहेत. आइन्स्टाईनच्या सिद्धांतानुसार ते विश्वात असू शकतात, पण आपण प्रत्यक्षात दुर्बिणीने कधीही एखादा वॉर्म होल पाहिलेला नाही. यातली सर्वात मोठी अडचण म्हणजे त्यांची कमालीची अस्थिरता. समजा अवकाशात एखादा वॉर्म होल तयार झालाच तरी तो स्थिर राहण्याची शक्यता खूपच कमी असते. तो इतका नाजूक आणि क्षणभंगूर असतो की निर्माण झाल्या झाल्या तो स्वतःच्याच प्रचंड गुरुत्वाकर्षणामुळे कोलमडून पडेल. थोडक्यात काय, तर हा विश्वातील शॉर्टकट तयार तर होईल, पण त्यातून प्रवास करण्यापूर्वीच तो बंद होईल. जर हा वॉर्म होल आपल्याला प्रवासासाठी उघडा आणि स्थिर ठेवायचा असेल तर त्यासाठी एका अत्यंत दुर्मिळ गोष्टीची गरज लागेल. ती म्हणजे एक्झॉटिक मॅटर. हे काही साधेसुधे पदार्थ नाहीत, तर यामध्ये निगेटिव्ह एनर्जी असते, जी या वॉर्म होलला आतून आधार देऊन त्याला उघडे ठेवू शकते. दुर्दैवाने असा कोणताही पदार्थ मानवाने आजवर शोधलेला नाही. त्यामुळे वॉर्म होल्स हे सिद्धांतानुसार नक्कीच शक्य आहेत, पण प्रत्यक्षात त्यांचा वापर करून प्रवास करणे ही आजही विज्ञानासाठी एक खूप मोठी आणि अवघड गोष्ट आहे. बरं, समजा भविष्यात आपण हे तंत्रज्ञान विकसित केलं आणि वॉर्म होल्सच्या किंवा इतर कोणत्याही मार्गानं भूतकाळात पोहोचलोच, तरी आपला प्रवास तिथेच संपत नाही. उलट खरी डोकेदुखी तर तिथे पोहोचल्यावर सुरू होते. ती म्हणजे पॅराडॉक्स, म्हणजेच एक प्रकारचा विरोधाभास. विरोधाभास किंवा पॅराडॉक्स म्हणजे असं एक तार्किक कोडं जे सोडवणं जवळजवळ अशक्य असतं. ही कोडीच भूतकाळातल्या टाइम ट्रॅव्हलला खऱ्या अर्थानं गुंतागुंतीचं आणि रहस्यमयी बनवतात. चला, यातील सर्वात गाजलेला विरोधाभास समजून घेऊया, ज्याचं नाव आहे द ग्रँडफादर पॅराडॉक्स. कल्पना करा की तुम्ही एक टाइम मशीन बनवली आणि तुम्ही भूतकाळात समजा 1950 सालात गेलात. तिथे जाऊन तुम्ही रागाच्या भरात तुमच्या आजोबांना त्यांच्या लग्नाआधीच मारून टाकले. आता नीट विचार करा, जर तुमचे आजोबाच राहिले नाहीत तर तुमचे वडील जन्माला येणार नाहीत. जर वडील जन्माला आले नाहीत तर तुमचा जन्म होणारच नाही. आणि जर तुमचा जन्मच झाला नाही तर मग ती टाइम मशीन कोणी बनवली आणि भूतकाळात जाऊन आजोबांना कोणी मारले? हीच ती मोठी समस्या आहे. जर तुम्ही भूतकाळात जाऊन अशी एखादी गोष्ट बदलली ज्यामुळे तुमचे स्वतःचे अस्तित्वच संपणार असेल, तर मग तुम्ही ती गोष्ट करायला तिथे गेलातच कसे? हे एक असे चक्रव्यूह आहे ज्यातून बाहेर पडायला विज्ञानाकडे सध्या तरी कोणतेही लॉजिकल उत्तर नाही. म्हणूनच याला ग्रँडफादर पॅराडॉक्स म्हणतात. आणि या पॅराडॉक्सचा अजून एक भयानक प्रकार आहे ज्याला म्हणतात द बटरफ्लाय इफेक्ट. हा कॉन्सेप्ट तर ग्रँडफादर पॅराडॉक्सपेक्षाही जास्त डेंजरस आहे. किऑस थिअरीनुसार भूतकाळातील एक अत्यंत छोटीशी घटनासुद्धा भविष्यात प्रचंड मोठे बदल घडवू शकते. कल्पना करा, तुम्ही भूतकाळात गेलात आणि तिथे चुकून तुमच्या हातून एक छोटेसे फुलपाखरू मारले गेले. तुम्हाला वाटेल एका फुलपाखराने काय फरक पडतो? पण मित्रांनो, निसर्गाचं चक्र हे लाखो वर्षांच्या अत्यंत नाजूक घटनांनी विणलेलं असतं. समजा त्या एका फुलपाखराच्या अभावामुळे एखादा पक्षी त्या दिवशी उपाशी राहिला. भुकेमुळे त्या पक्षाने आपलं नेहमीचं ठिकाण सोडून दुसरीकडे अन्नाचा शोध घेतला आणि त्या पक्षाच्या हालचालीत झालेल्या या एका छोट्याशा बदलामुळे
निसर्गात अशा काही घटनांची साखळी सुरू झाली जिने येणाऱ्या हजारो वर्षातील मानवी इतिहासाचा प्रवाहच पूर्णपणे बदलून टाकला. हे एखाद्या शांत तलावात टाकलेल्या लहानशा खड्यासारखं असतं. खडा जरी छोटा असला तरी त्यातून निर्माण झालेल्या लाटा मात्र पूर्ण तलावात आणि दूरवर पसरत जातात. जेव्हा तुम्ही भूतकाळातून परत याल तेव्हा कदाचित तुम्हाला तुमचं जग ओळखताही येणार नाही. कदाचित एखादं शहर तिथे नसेल किंवा तुमचं अस्तित्वच इतिहासातून कायमचं पुसलं गेलं असेल. आणि आता पुढच्या पॅराडॉक्सकडे वळूया, ज्याचे नाव आहे प्रीडेस्टिनेशन पॅराडॉक्स. हा पॅराडॉक्स म्हणतो की तुम्ही काहीही केले तरी भूतकाळ बदलणे अशक्य आहे. जे होणार आहे ते होऊनच राहणार. नियती आधीच ठरलेली आहे. हे एका उदाहरणाने समजून घेऊ. समजा एका व्यक्तीच्या आईचा लहानपणी एका कार अपघातात मृत्यू झाला होता. तो व्यक्ती मोठा होतो, शास्त्रज्ञ बनतो आणि टाईम मशीन बनवतो. त्याचे एकच ध्येय असते, भूतकाळात जाऊन आपल्या आईला वाचवणे. तो टाईम मशीनमध्ये बसतो आणि त्या अपघाताच्या दिवशी पोहोचतो. तो रस्त्याच्या कडेला उभा राहून त्या कारची वाट बघत असतो. अचानक त्याला त्याची आई रस्ता ओलांडताना दिसते आणि ती कार वेगाने तिच्या दिशेने येत असते. तिला वाचवण्यासाठी तो जोरात ओरडतो आणि तिला धक्का देऊन बाजूला करायला धावतो. पण इथेच गडबड होते. त्याच्या जोरात ओरडण्यामुळे आईचं लक्ष विचलित होतं आणि ती रस्ता ओलांडताना मध्येच थांबते. किंवा त्याने दिलेल्या धक्क्यामुळेच ती नेमकी त्या कारच्या समोर जाऊन पडते आणि तिचा अपघात होतो. विचार करा, जर तो तिला वाचवायला गेलाच नसता तर कदाचित ती वाचली असती. पण त्याच्या जाण्यानेच तो अपघात घडला जो तो टाळायला गेला होता. पण त्याने केलेल्या प्रयत्नामुळेच तो इतिहास पूर्ण झाला जो आधीच घडला होता. यालाच म्हणतात प्रीडेस्टिनेशन. तुम्ही भूतकाळात जाऊन जे काही कराल ते आधीच इतिहासाचा एक भाग होते. तुम्ही भूतकाळ बदलू शकत नाही, तर तो घडवण्यासाठी कारणीभूत ठरता. याशिवाय एक खूप मोठा आणि विचार करायला लावणारा प्रश्न उरतोच. जर भूतकाळात प्रवास करणं शक्य असेल तर मग भविष्यातून आपल्याकडे आजवर कोणीच का आलं नाही? आपण टाईम ट्रॅव्हलर्सना आपल्या आसपास का पाहत नाही? याचं उत्तर शोधण्यासाठी प्रसिद्ध शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग यांनी 2009 मध्ये एक अनोखा प्रयोग केला होता. त्यांनी टाईम ट्रॅव्हलर्ससाठी एक खास पार्टी आयोजित केली. गंमत म्हणजे त्यांनी या पार्टीची इन्व्हिटेशन्स पार्टी संपल्यानंतर प्रसिद्ध केली. त्यांचा तर्क असा होता की जर भविष्यात कधीतरी टाईम ट्रॅव्हल शक्य झालं तर कोणाला तरी ही जुनी निमंत्रणं वाचायला मिळतील आणि ते टाईम मशीनने भूतकाळात येऊन त्या पार्टीला हजेरी लावतील. पण दुर्दैवानं त्या पार्टीला कोणीही आलं नाही. हॉकिंग पूर्ण वेळ एकटेच बसून राहिले. मग याचा अर्थ असा होतो का की भूतकाळातील प्रवास कधीच शक्य होणार नाही? कदाचित हो किंवा कदाचित नाही. यामागे अनेक रंजक शक्यता असू शकतात. कदाचित भविष्यातील लोक अदृश्य राहून आपल्यावर फक्त लक्ष ठेवून असतील. कदाचित निसर्गाचे नियमच भूतकाळात ढवळाढवळ करण्याची परवानगी देत नसतील. किंवा सर्वात सोपं कारण, कदाचित त्यांना आपल्या या जुन्या काळात येण्यात काहीच रस नसेल. सत्य काय आहे हे आज तरी कोणालाच माहीत नाही. तर मित्रांनो, टाईम ट्रॅव्हल ही केवळ एक रोमांचक संकल्पना नाही, तर ती आपल्याला मानवी क्षमतेच्या पलीकडे विचार करायला भाग पाडते. इतिहास पाहिला तर 100 वर्षापूर्वी विमान उडवणं, 50 वर्षापूर्वी चंद्रावर पाऊल ठेवणं आणि 20 वर्षापूर्वी प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन असणं निव्वळ अशक्य वाटायचं. पण मानवानं आज या सर्व गोष्टी प्रत्यक्षात करून दाखवल्या आहेत. कदाचित आपण नाही, पण आपली 50वी पिढी नक्कीच काळावर मात करेल. कल्पना करा, भविष्यातला एखादा मुलगा टाईम ट्रॅव्हल करून आजच्या काळात येईल, आपला हा व्हिडिओ बघेल आणि हसत म्हणेल, बिचारे, यांना तेव्हा किती कमी माहिती होतं. आणि हे खरंच सुंदर आहे, कारण कुतूहल किंवा क्युरिओसिटी हीच मानवाची सर्वात मोठी ताकद आहे. आपण चाकाचा शोध लावला, अंतराळात गेलो, अणुशक्ती मिळवली. आता कदाचित वेळ सुद्धा एक दिवस आपल्या मुठीत असेल. कदाचित असेल किंवा नसेल, पण स्वप्न बघणं आणि शोध घेत राहणं हेच तर मानवाचं खरं यश आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जर तुम्हाला कोणी विचारले की टाईम ट्रॅव्हल शक्य आहे का, तर त्यांना सांगा की वैज्ञानिकदृष्ट्या भविष्यात जाणे शक्य आहे, पण भूतकाळात जाणं आजही एक आव्हान आहे. आणि स्वप्न पाहण्यासाठी एवढं ज्ञान पुरेसं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये तुमची मतं नक्की कळवा. भेटूया पुढच्या अशाच एका रोमांचक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.